ज्या ठिकाणावरून आम्ही आत्ता चाललो आहोत हे आहे कोर अंधारबनचं जंगल. एक मस्त पावसाळी शनिवार होता. आम्ही सकाळी 8 वाजताच पुण्यावरून निघालेलो आणि थेट मुळशी रोड पकडून ताम्हिणी घाट रोडला आलो. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटला आणि मुळशी लेक क्रॉस होताच आम्हाला निवे हे गाव लागलं. निवे गावावरूनच साधारणतः 2 मिनिटावरतीच आम्ही एक राईट टर्न मारलेला. इथून आम्ही थेट पिंपरी या गावी पोहोचलो. पिंपरी हे गाव बेस विलेज आहे. इथूनच अंधारबन जंगल ट्रेक सुरू होतो. या ठिकाणी आम्ही पोचलो आणि नाश्ता वगैरे केला. दगदगीच्या सिटी लाईफ पासून दूर, एकदम दूर, एका वेगळ्याच जगात आम्ही आज चाललो आहोत. एका अशा जगात जिथे फक्त निसर्गाचे राज्य आहे. घनदाट झाडी आहेत, सर्वत्र धुकेच धुके आणि धबधबे आहेत. थंड वारे आहेत, गुणगुणणारे पक्षी आहेत आणि ओसरणाऱ्या पावसाच्या सरी आहेत. अगदी पहाटेच आम्ही घर सोडलं होतं. बसची वाट बघण्यात थोडासा वेळ गेला. बसमधली धमाल, हम लोगों की ठोकर में है ये जमाना, गाणी आणि बाहेर पावसाची मज्जा बघत बघत आमचा प्रवास कधी संपला समजलंच नाही. आम्ही सध्या पिंपरी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी हॉटेल चैतन्य तेज या ठिकाणी आम्ही ब्रेकफास्ट करणार आहोत. आता आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि इथून आम्ही अंधारबन ट्रेकसाठी स्टार्ट करणार आहोत. पिंपरी गावामध्ये मस्त पोह्यांचा नाश्ता केल्यानंतर आम्ही ट्रेकला सुरुवात केली. सुरुवातीला पाऊस जरा कमी होता, पण जसं जसं आम्ही पुढे जात राहिलो तसा पाऊस वाढू लागला. रस्त्यामध्ये आम्ही छान भाताची लागवड करताना काही लोक पाहिले. चिखल वाढत होता, पण त्यामध्येच मज्जा खरी येत होती. पाय भिजले सगळ्यांचे पहिले. पाय भिजले. सगळा चिखल. आम्ही पुढे जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर चाललो आणि त्याच ठिकाणी फॉरेस्ट ऑफिस होतं, जिथे आम्हाला ट्रेकसाठी एंट्री फीस द्यायची होती. तरी आज गर्दी कमी आहे ना? किती माहिती आणि जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आहा, खूप स्लिपरी आलेलं आहे. सावकाश हा, पाय स्लिप होईल. मी सतत घसरतोय. आज शनिवार असून सुद्धा गर्दी थोडी कमी आहे. 16 लोकांचा ग्रुप आहे आमचा. पुण्यावरनं जवळजवळ आम्हाला 2.5 तास लागले अंधारबन इथे पोचायला. ट्रेक स्वतः सुरू होणार बाळा इथून. तिकीट घर आहे, तिकीट. पिऊन घे भरपूर हा, रेन वॉटर. शमी, काय मजा बघायची आहे का? तू पर्पल कलरचं पेंग्विन बघितलंय का? अंधारबन किंवा सह्याद्रीमधील असा कोणताही पावसाळी ट्रेक तुम्ही प्लॅन करत असाल तर या 4 गोष्टी कॅरी करायला नक्की विसरू नका. सर्वप्रथम आहे रेनकोट्स असणं फार गरजेचं आहे. रेनकोट्सच तुम्हाला मोठ्या पावसापासून वाचू शकेल आणि तुमचे हात मोकळे ठेवेल. छत्री वगैरे या ठिकाणी उपयोगाला येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्नॅक्स. तर चॉकलेट आणि बिस्किट सोबत ठेवणं नेहमी चांगलं. तिसरी गोष्ट म्हणजे वॉटर बॉटल्स कॅरी करा. आणि चौथी गोष्ट म्हणजे चांगले स्पोर्ट्स शूज. आता इथून पुढे आपला खरा ट्रेक सुरू झालेला आहे. इकडे धुकच दिसतंय. धुका. वाव, सगळीकडे वॉटरफॉल्स. वॉटरफॉलमध्ये पाय विजवा. चलो. ठिकठिकाणी वॉटरफॉल दिसायला सुरुवात झालेली आहे. इथे एक दुसरे छोटे छोटे वॉटरफॉल. तिकीट काउंटरवरती तिकीट घेऊन झाल्यानंतर अंधारबनचा हा ट्रेक आमचा खऱ्या अर्थाने सुरू झाला. अरे बॅग तरी काढायची. सावकाश.
सावकाश. आम्ही इथून काही किलोमीटर चालत राहिलो. कधी डाव्या बाजूला धबधबा तर कधी उजव्या बाजूला. बघ हा बघितलं का वॉटरफॉल. पाऊस संपला. माझ्यासाठी संपला. रेनकोट गायब. अंधारबनचा हा जो टोटल ट्रेक आहे 16 किलोमीटरचा आहे, पण आम्ही फक्त 8 किलोमीटर जाणार आहोत 2 वे. एका मोठ्या धबधब्यामध्ये अंघोळ केल्यानंतर आमचं मन सुद्धा चिंब न्हावून निघालं. पुढे जात राहिलो तसं तसं आम्हाला अजून धबधबे दिसत राहिले. किती क्लिअर पाणी आहे ना. नील. वाव. बस बस इकडे थांब बेटा. ट्रेकचा हा पॅच जो आहे तो फार फॉगी आहे. आत्तापर्यंत इतकं फॉग नव्हतं, पण या ठिकाणी खूप फॉगी आणि रस्ता अतिशय निसरडा पण आहे. आणि आता पाऊस अतिशय सुरू झालेला आहे. अजून एक डार्क फॉरेस्ट लागला आहे. इथे जास्त वाईल्ड लाईफ नाही ना बघायला. थोड्या वेळानंतर आम्ही कुंडलिका व्ह्यू पॉईंटकडे पोहोचलो. हे या ट्रेकचं मेन अट्रॅक्शन 10 आहे. वाजून 40 मिनटं झालेले आहेत. आम्ही आता एका प्लॅट्यूवर पोचलेलो आहोत. या ठिकाणी पण सगळा फॉग दिसतोय. कुंडलिका व्हॅली व्ह्यू पॉईंट आहे, पण सध्या सगळा फॉग आहे. काहीच व्ह्यू दिसला नाही आहे. कुंडलिका व्हॅली व्ह्यू पॉईंट होता तो. आम्हाला अपेक्षाच होती अशी, कारण पाऊस खूप जास्त आहे. अंधारबनचा ट्रेक कुंडलिका व्ह्यू पॉईंटला आल्याशिवाय पूर्ण होत नाही. सध्या या ठिकाणी सर्वत्र धुकं होतं. लोक इथे बराच वेळ धुकं सरण्याची वाट पाहत होते. आम्ही सुद्धा वाट पाहत बसलो. थोड्या वेळानंतर ढग थोडेसे बाजूला झाले आणि समोरच्या डोंगरावरील वाहणारे मोठेच्या मोठे धबधबे आम्हाला दिसले. सर्वत्र व्ह्यू काही खास नाही आहे, कारण सगळीकडे फॉगच असणार आहे. आम्हाला जे लोक क्रॉस करतायत ते सांगतायत की पुढे जाऊ नका, कारण व्ह्यू काहीच नाही आहे. एवढं वर्थ एफर्ट नाही आहे. पण आम्हाला मेन म्हणजे या ठिकाणी जो वॉकिंगचा एक्सपिरियन्स आहे तो घ्यायचा आहे. या ठिकाणावरून आम्ही आत्ता चाललो आहोत. हे आहे कोर अंधारबनचं जंगल. या ठिकाणी अक्षरशः अंधारबन का म्हटलं जातं या ठिकाणी हे समजतं आहे आम्हाला. सगळीकडे एवढीच घनदाट झाडी आहेत. झाडांच्या मधून हा सुंदर ट्रेल आहे. अतिशय अप्रतिम. आमचा हा अंधारबनचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अंधारबनला भेट देणं विसरू नका.